मराठी भाषा दिन आणि कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जयंतीचे औचित्य साधून प्रेरणा क्रिएशन आयोजित माझी कविता या भव्य कवी ऑनलाईन स्पर्धेमध्ये मी माझी कविता सादर करीत आहे। माझ्या कवितेचं शीर्षक आहे अबोला। माझे नाव स्नेहा मधुकर भगत, माझे गाव आकेरी। माझ्या कवितेतील नायिका जी आहे ती काही कारणामुळे कवितेतील नायकावर प्रचंड रुसली आहे। अर्थातच कवितेतील नायक जो आहे तो तिला मनवण्यासाठी सुरेख अशा शब्दसुमनाने सुंदर प्रयत्न करताना दिसतो आहे। मी माझ्या कवितेला सुरुवात करते। सोड सके तू क्षणभरी हा माझ्यावरी अबोला, सोड सके तू क्षणभरी हा माझ्यावरी अबोला। भूमाता कंपन व्हावी अनमनातुनी स्पंदने फुटावी, भूमाता कंपन व्हावी अनमनातुनी स्पंदने फुटावी। त्या स्पंदनीही तुझ्याच नावाची सखे मी आर्तता करावी, त्या स्पंदनीही तुझ्याच नावाची सखे मी आर्तता करावी। त्या आर्ततेतही तूच सामावी नकळत क्षणी तूच हसावी, त्या आर्ततेतही तूच सामावी नकळत क्षणी तूच हसावी। विस्कटलेल्या भावनाही सांगून जाती, विस्कटलेल्या भावनाही सांगून जाती। सोड सके तू क्षणभरी हा माझ्यावरी अबोला, सोड सके तू क्षणभरी हा माझ्यावरी अबोला। तुझ्या भावनांचे नकळत अश्रू होती मोती सम तेही बघ चमकती, तुझ्या भावनांचे नकळत अश्रू होती मोती सम तेही बघ चमकती। कसा मनावरी आघात करीती, कसा मनावरी आघात करीती। तुटपुंजा मनावरी राज्यही करीती नावाजलेल्या या हृदयावरी, तुटपुंजा मनावरी राज्यही करीती नावाजलेल्या या हृदयावरी। कोरलेले अक्षरही सांगून जाई, कोरलेले अक्षरही सांगून जाई। सोड सके तू क्षणभरी हा माझ्यावरी अबोला, सोड सके तू क्षणभरी हा माझ्यावरी अबोला। दवबिंदूतही तुला शोधावे जणू मीही पर्ण व्हावे, दवबिंदूतही तुला शोधावे जणू मीही पर्ण व्हावे। शोध पैलतिरी तव मनाचा, शोध पैलतिरी तव मनाचा। मीही सखे मोती वदावे वधुनिया तव चरणी वसावे, मीही सखे मोती वदावे वधुनिया तव चरणी वसावे। वसलेले मोतीही सांगून जाई, वसलेले मोतीही सांगून जाई। सोड सके तू क्षणभरी हा माझ्यावरी अबोला, सोड सके तू क्षणभरी हा माझ्यावरी अबोला। नाजूक कळी बहरून यावी सखे त्यात तूही सामावी, नाजूक कळी बहरून यावी सखे त्यात तूही सामावी। नकळे मीही गुंफून क्षणी, नकळे मीही गुंफून क्षणी। सखे ती तुझीच चाहूल असावी बहरलेल्या त्या कळीसमहर्षिणी, सखे ती तुझीच चाहूल असावी बहरलेल्या त्या कळीसमहर्षिणी। नवकळीही सोड सके तू क्षणभरी हा माझ्यावरी अबोला, सोड सके तू क्षणभरी हा माझ्यावरी अबोला। धन्यवाद।